बऱ्याच लोकांमध्ये ना डायबिटीस बद्दल बरेचसे भ्रम असतात. ही खोली आपण धरली तर तो दरवाजा आहे तो उघडला पाहिजे. दरवाजा उघडायला एक तर चाव्या पाहिजे. त्या चाव्या म्हणजे इन्सुलिन. डायबिटीज हा वंशपरंपरागत किंवा वडिलोपार्जित होऊ शकतो का? आईला जर डायबिटीस असेल तर मुलांना व्हायची शक्यता थोडीशी अधिक असते. आणि मग बऱ्याच वेळेला आजकाल आपण बघतो की लहान मुलांमध्ये डायबिटीस दिसतो, तर ते कशामुळे होतं? लहान मुलांना दिसणाऱ्या डायबिटीस मध्ये पण दोन गोष्टी आल्या. एक गोष्ट म्हणजे आई वडिलांना आहे, आजी आजोबांना आहे. आजी आजोबांचं कधी कळलंच नाही, कारण त्यावेळेला चेक करायची सोय नव्हती. त्यामुळे आई वडिलांना 40 झालंय तर मुलांना 25, 10, 15 वर्षात सुद्धा होऊ शकते. किंवा मुलं आजकाल मोबाईलमध्ये असतात. तर हे सगळं किती इफेक्टिव्ह आहे डायबिटीस होण्यामध्ये? मुलं जेव्हा मोबाईलकडे असतात तेव्हा थोडंसं फोकस बदललेलं असतं आणि ही मुलं खात राहतात. त्याचं पोट भरलंय, त्यांची भूक संपली आहे हे त्याच्या लक्षात याच्या पेक्षाही जास्त वेळ खातात. गोड खाल्ल्यानंतर डायबिटीस होतो का? किंवा डायबिटीस झालेल्यांनी गोड खाऊ नये का? माणूस सोडला तर जगातला कुठला प्राणी साखर खातो? म्हणून शरीराला आवश्यक आहे हे आपण कल्पना आणली कुठे? बरोबर. आपणच बाळाला पहिल्यांदा दुधातून साखर दिली. नमस्कार मित्रांनो, अमित सावंत ऑफिशियल या युट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, MDRF म्हणजेच मद्रास डायबिटीस रिसर्च फाउंडेशन आणि ICMR म्हणजेच इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च या दोन संस्थांनी मिळून एक रिसर्च केला आणि तो प्रकाशित केला 2021 साली. तर त्या प्रकाशनात आपल्या हे लक्षात आलं की भारतात सुमारे 101 मिलियन म्हणजे 10.1 करोड लोक हे डायबिटीस या आजाराने ग्रस्त आहेत. तसेच 136 मिलियन म्हणजेच 13.6 करोड लोक हे प्री डायबिटिक आहेत. प्री डायबिटिक याचा अर्थ की ज्यांच्यामध्ये डायबिटीसची लक्षणं दिसून आलेली आहेत आणि जे डायबिटीसच्या उंबरठ्यावरती आहेत. मित्रांनो, हे आकडे खूप घाबरवणारे आहेत आणि धोक्याची सूचना देणारे आहेत. तर डायबिटीस या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि ज्यांना डायबिटीस झालेला आहे त्यांना मदतीचा हात पुढे करण्यासाठी दोन संस्था या हिरिरीने पुढे आलेल्या आहेत. डॉक्टर सतीश नाईक यांची निरामय डायबिटिक सेंटर आणि श्री अजित दीनानाथ पितळे यांची सामाजिक संस्था कोकण कट्टा. कोकण कट्टा या संस्थेला या वर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत. ही संस्था विलेपार्ले पूर्व या परिसरात आपल्या अनेक उपक्रमांमुळे घराघरात पोहोचली आहे. त्यामुळे निरामय डायबिटिक सेंटर आणि कोकण कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर आपल्या दारी हा एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तेव्हा आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत या उपक्रमाविषयी कोकण कट्टाचे संस्थापक श्री अजित पितळे यांच्याकडून. आणि नंतर आपण सरळ जाणार आहोत नामवंत डॉक्टर श्री सतीश नाईक यांच्याशी डायबिटीस या आजाराविषयी चर्चा करण्यासाठी. अजित दादा, अमित सावंत ऑफिशियल या युट्यूब चॅनलच्या चर्चासत्रामध्ये मी तुमचे हार्दिक स्वागत करत आहे. नमस्कार. तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात आणि ह्या उपक्रमाला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम ठरलं. तुमचे मनापासून खरं आभार मानावे. धन्यवाद. तर दादा, डॉक्टर आपल्या दारी हा नेमका काय उपक्रम आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सर्व आधी प्रेक्षकांना सांगतो की डॉक्टर आपल्या दारी हा जो संकल्प आहे किंवा ही जी संकल्पना आहे ती डॉक्टर सतीश नाईक यांची आहे. आमच्यापर्यंत पोहोचले. त्यांनी विचार केला की कोकण कट्टा ही पार्ल्यातील एक अशी संस्था आहे की जी बरोबर ऑलरेडी पोहोचलेली आहे. त्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत सहज पोहोचू शकतो आणि सेवाभावी संस्था काम करणारी आहे म्हणून त्यांनी आम्हाला सिलेक्ट केलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही लोकांपर्यंत कसं पोहोचायचं ते परवाच आम्ही मीटिंग करून ठरवलेलं आहे. विलेपार्ले की जे आम्हाला परिचित विभाग आहेत बरेचसे तिथे म्हणजे शेकडो लोक अशी आहेत की लोकप्रतिनिधी आहेत आणि स्थानिक लेवलची जी मंडळ आहेत यांच्यापर्यंत आम्ही सहज पोहोचू. त्यांच्यानंतर बोलल्यानंतर तिकडचे असलेले काही जे त्रस्त आहेत म्हणजे या रोगाने जे त्रस्त आहेत त्यांची एक नोंदणी करता येईल आणि तसं त्याप्रमाणे त्या सोसायटीत किंवा त्या विभागात जाऊन आम्ही त्या लोकांना एक ठराविक काळात त्यांना वेळ देऊ. त्या वेळ ठरवल्यानंतर तिकडचे जे लोक जे त्रस्त नागरिक असतील या पीडित ते आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांची तपासणी हे आपले तज्ज्ञ डॉक्टर आहेतच त्यांच्याकडनं केली जाईल. त्यांना त्याचं निदान ते देतील. असा हा जो आमचा उपक्रम आहे हा विलेपार्ले विभागात साधारण मला वाटतं की मार्च महिन्यापासून आम्ही सुरू करत आहोत. पुढे बघता येईल असं कसं जातं. म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्ही या सर्वांपर्यंत पोहोचवणार आणि नंतर मग त्यांची नोंदणी करून तुम्ही मग मार्च महिन्यापासून हा उपक्रम चालू करणार आहात.
तुम्ही बरोबर बोललात की मार्चमध्ये ही सुरुवात आम्ही अशा पद्धतीने करतोय की आपल्या माध्यमातून तर तुम्ही हजारो माणसापर्यंत पोहोचाल असं नक्कीच आहे. आणि बरोबर. त्याच माध्यमातून तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअपचा वापर करून, फेसबुकचा वापर करून आणि काही पार्ल्यातील आपल्या ठराविक ठिकाण आहेत की जे आपण फलक लावून लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक म्हणजे साधन आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे काही स्थानिक मंडळ आहेत, ती मंडळ सुद्धा कार्यरत असतात आमच्यासाठीच, तर त्यांना त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या विभागात अशी नोंदणी करून लोकांच्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम आम्ही साकार करणार आहोत. तर दादा, हा उपक्रम हा सध्या विलेपार्ले पूर्व येथील रहिवाशांपुरताच मर्यादित आहे, तर भविष्यामध्ये याची व्याप्ती वाढवण्याचा तुमचा काही विचार आहे का? नक्कीच विचार आमचा आहे, कारण आमची सेवाभावी संस्था आहे आणि आमच्या परीने आम्ही नक्कीच विचार करू की अंधेरी सुद्धा आम्हाला तसं कनेक्टेड आहे. पार्ला वेस्ट आहे, सांतभुज आणि गुलाड, सहारगाव वगैरे असे परिसर आहेत. पण सगळ्यात महत्वाचं आहे ते डॉक्टर, कारण डॉक्टरांचं बिझी शेड्यूल, कारण त्यांच्या विदेश वाऱ्या पण भरपूर असतात. त्यातून त्यांनी हा उपक्रम घेतला ना, खरं लोकांसाठी इतका चांगला आहे की लोकांची सेवा हे डॉक्टर एखादा करू शकतो. हे त्यांच्या समोर आपण चित्र पाहताय आणि आमच्या सोबत आम्ही करतो. आम्ही पण भाग्यवान समजतो आम्हाला की या सेवेत आम्हाला कार्यभाग मिळालेला आहे. तर लोकांनी खरंच याचा लाभ घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणाल तसं ते पुढच्या वेळी त्यांच्यावर डिपेंड आहे. सेवा करण्याचा मोका तर आम्ही नक्की सोडणार नाही. धन्यवाद. तर दादा, तुम्ही आमच्याशी बोललात आणि डॉक्टर आपल्या दारी या उपक्रमाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती दिलीत, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद तर तुमचेच म्हणायला, कारण अमित सावंत ऑफिशियल या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि सगळ्या जे आपल्या हा चॅनलच्या द्वारे पाहतील त्यांना पण एक विनंती आहे की अधिकाधिक लोकांपर्यंत आपणही पाठवा आणि सगळ्या पार्लेकरांना याच्यात इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी विनंती करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण सरळ जाणार आहोत सुप्रसिद्ध डॉक्टर श्री सतीश नाईक यांच्याशी डायबिटीस या आजाराविषयी चर्चा करायला. मित्रांनो, 2007 सालापासून डायबिटीस याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हे डॉक्टर अविरतपणे काम करत आहेत आणि डॉक्टर आपल्या दारी या उपक्रमामध्ये देखील त्यांचा सक्रिय सहभाग असणार आहे. तेव्हा चला आपण त्यांच्याशी चर्चा करायला जाऊ. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. तुमचं आमच्या अमित सावंत ऑफिशियल या चॅनल मध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही मला बोलवल्याबद्दल. आणि डायबिटीस या विषयावरती जो तुमचा काही अभ्यास आहे, ज्यासाठी तुम्ही इतकं कार्य करताय, तर त्याच्याबद्दल आम्हाला काही प्रश्न आहेत, तर त्यांची उत्तरं जर तुम्ही द्याल तर आम्हाला फार बरं वाटेल आणि प्रेक्षकांना देखील बऱ्याच गोष्टींची माहिती मिळेल. नक्कीच. पहिला माझा प्रश्न आहे की बऱ्याच लोकांमध्ये ना डायबिटीस बद्दल बरेचसे भ्रम असतात. जसं की डायबिटीस म्हणजे मला भ्रम असं म्हणायचं नाहीये, पण काही गोष्टी खऱ्या देखील असू शकतात. जसं की डायबिटीसमुळे बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात, किंवा आपण जसं म्हणतो की डायबिटीस हा बऱ्याच आजारांना आमंत्रण देणारा रोग आहे. बरोबर. तर त्याच्याबद्दल आम्हाला जरा थोडक्यात सांगा. आणि दुसरी गोष्ट की डायबिटीस हे नेमकं काय आहे? अगदी बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घेण्यासारखं आहे की मधुमेह किंवा आपण ज्याला डायबिटीस म्हणतो, ते रक्तातली साखर वाढल्यामुळं जो काही प्रश्न येतो त्याला पण डायबिटीस. त्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की हा एक परिणाम आहे, परिणती आहे. डायबिटीस हा पूर्ण, हे जे मी आता म्हटलं की शुगर वाढली म्हणजे डायबिटीस झाला, असं नाहीये. त्याच्या पुढे जाऊन आणखी आपल्याला निदान करावं लागतं. याच्यात दोन मुख्य प्रश्न असतात. एक प्रश्न असा असतो की मधुमेह वाढायला, जे काही मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवायला शरीरामध्ये इन्सुलिन नावाचा हॉर्मोन असतो. हा हॉर्मोन किती बनतो तर एक भाग, आणि हा हॉर्मोन तुमच्या शरीरावर नीट काम करतोय की नाही हा दोन, या दोन्हीचा जो काही बॅलन्स आहे तो मधुमेहाचा समजा. आता नेमक्या साध्या शब्दात सांगायचं झालं तरी आपली इथे जी आपण आपल्या खोलीत बसलो आहोत, ती खोलीमध्ये शरीराची एक पेशी आहे आणि रक्तवाहिन्यांमध्ये कुठेतरी साखर आहे. तेच आपण बोललो, जास्त साखर असतो रक्तात म्हणजे डायबिटीस. तर ती रक्तातली जी साखर आहे ती पेशींमध्ये आली तर रक्तातली साखर कमी. बरोबर. आता पेशींमध्ये यायला पाहिजे तर समजा ही खोली आपण धरली तर तो दरवाजा आहे तो उघडला पाहिजे. दरवाजा उघडायला एक तर चाव्या पाहिजेत. बरोबर. त्या चाव्या म्हणजे इन्सुलिन. आणि ह्या चाव्या जेव्हा तुमचे प्रयत्न करूनही दरवाजाचं लॉक उघडत नाही, लॉक खराब झालंय किंवा तिथे कचलंय किंवा काय झालंय, तर तो
त्याने पण डायबिटीस असू शकतो, आतली वरची साखर आता येणार नाही. बरोबर. आता ह्या दोघांच्या तुलनात्मक सगळं जे काय असतं त्यात चावीच नसेल. म्हणजे आपण होतो ना लहान मुलांना किंवा थोडा कमी वयामध्ये डायबिटीस होतो त्यावेळेला इन्शुलिन द्यावं लागतं. इन्शुलिन का द्यावं लागतं तर आपण जे मगाशी म्हटलं तशी चावी इन्शुलिनची आपल्याकडे नाही. अर्थात जी गोष्ट नाही आहे शरीरात तेवढं बाहेरून घेणार. बरोबर. एवढं साधं सोपं त्याचं मागचं गणित. आणि इतर लोक मध्ये औषध घेत असतात. ते औषध म्हणजे आपलं ते टाळं रिपेअर करण्याचं काम आहे. एवढं समजलं तर तुम्हाला मधुमेह समजेल. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मधुमेह म्हणजे रक्तातली साखर वाढली म्हणजे तुमचं पूर्ण निदान झालं असं नव्हे. आता त्याच प्रश्नाचा एक आणखी भाग असतो, ते अनेक प्रश्न येतात, अनेक असतात प्रश्न. ते खरं आहे. त्याचं कारण साखर वाढणं, डायबिटीस होणं म्हणजे रक्तात साखर वाढणं, रक्त शरीराच्या प्रत्येक भागाला जाणार आहे आणि प्रत्येक भागाला जाणार म्हणजे कुठेही ते असर करू शकतं. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की काही लोकांमध्ये स्नायूंना प्रॉब्लेम, त्याला फ्रोझन शोल्डर म्हणतो, हात वर जातच नाही, हलतच खूप. बरोबर बरोबर. काही लोकांना पाय जळजळतात, निरोपती होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर अनेक गोष्टी असतात. ते म्हणलं ना टाळं बिघडले म्हणजे टाईप 2 डायबिटीस. टाळं इन्शुलिन नसणं हा टाईप 1 डायबिटीस. इन्शुलिन आहे पण ते नीट काम करत नाही हा टाईप 2 डायबिटीस. या दोन्ही मध्ये एक अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही जो टाईप 2 डायबिटीस म्हणतो तो टाईप 2 डायबिटीस नुसती शुगर नव्हे, त्याच्याबरोबर कोलेस्ट्रॉल येतं, त्याच्यावर ब्लड प्रेशर येतं, त्याच्यावर युरिक ऍसिड येतं, सगळ्या गोष्टी एकत्र येतात आणि म्हणून डायबिटीस हा कॉम्प्लिकेटेड आजार बनतो. त्याच्यात अनेक गोष्टी आलेल्या असल्यामुळे होतं. तुमचं म्हणणं बरोबर आहे की जेव्हा आपण मधुमेह असं म्हणतो त्यावेळेला तो एक लवाजमा बरोबर घेऊन आलं, सर्किट टीम येते बरोबर. पण या सगळ्या टीमला कंट्रोलमध्ये ठेवलं तरच आपला फायदा. दुसरा प्रश्न आहे माझा की डायबिटीज हा वंश परंपरागत किंवा वडिलोपार्जित होऊ शकतो का? आणि जर वडिलोपार्जित होत असेल तर मग नवीन व्यक्तींना तो कसा काय उद्भवतो? म्हणजे कोणाला तरी कुठेतरी स्टार्ट झालेली असणारच, त्याशिवाय तो वडिलोपार्जित पण होणार नाही. तर नेमकं एक तर तो वडिलोपार्जित असतो का, आणि जर तो असतो तर मग नवीन लोकांना कसा होतो त्याच्याबद्दल जरा आम्हाला थोडासा उलगडा करा. आपण थोडं मुळापासून सुरू करू. चालेल. काय आहे की आपल्या शरीरामध्ये जीन्स असतात आणि ते जीन्स हे संपूर्ण आपलं जे काही शरीराचा गुणधर्म आहे ते ठरवत असतात. आई वडिलांपासून हे आपल्याला येतात जीन्स. पण आई वडिलांपासून आले म्हणून जसेच्या तसे सगळे त्याच्यात आपली गुण किंवा दुर्गुण दाखवतील असं नाहीये. त्याचं कारण अगदी साधं आहे. बघा आता वडील असतात, वडिलांसारखे दिसणारी मुलं असू शकतात पण डिट्टो वडिलांसारखे असतात असं नाही. बरोबर. किंवा डिट्टो आई सारखी असतात असं नाही, कुठेतरी वेगळं असतं. इतकंच कशाला एका कुटुंबातले 2 भाऊ सारखे दिसत, जीन्स तर एकच असतात, वडिलांकडून आलेले आईकडून आलेले. बरोबर. पण तरीही मुलं वेगळी का दिसतात? तर एक त्याच्याबरोबर जेनेटिक्स बरोबर एक एपिजेनेटिक नावाचा भाग आहे. म्हणजे ती जी जीन्सचे असर आहे तो कमी जास्त करणारा हा सगळा प्रकार आहे. थोडा कॉम्प्लिकेटेड, थोडा गोंधळात टाकणार आहे. पण लक्षात ठेवायचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. ते म्हणजे याचं उत्तर आहे हो पण आणि नाही पण. म्हणजे आई वडिलांना डायबिटीस आहे म्हणून मुलांना होईलच असं नाही. मुलगा वेगळ्या वातावरणात वाढलेला आहे, वेगळ्या गोष्टी झालेल्या आहे. समजा एखादं मुलं आहे हे आई वडिलांचं आहे पण ते कुठेतरी दत्तक गेलंय. तर दत्तक गेल्यानंतर त्यांचे जे काही तिथले वातावरण बदललेलं असतं, खाणं पिणं बदललेलं असतं त्यामुळे ते वेगळं होऊ शकतं. म्हणजे जीन्स आणि ते जीन्स कसे वागतात या सगळ्याचं कळत. त्यातल्या त्यात बहुतेक सगळे आपले जे ऊर्जेशी संबंध म्हणजे डायबिटीसशी संबंध येतो त्याला आम्ही ऊर्जा म्हणतो. शरीराला जी एनर्जी लागते ते आपण खाण्यामधून घेण्यासाठी म्हणून ते सगळं असतं. मग हे सगळं जे आहे ते जास्तीत जास्त वेळेला आईकडून येतं. ओके. त्यामुळे आईला जर डायबिटीस असेल तर मुलांना व्हायची शक्यता थोडीशी अधिक असते. दोघांच आपण बायकांना ब्लेम नको करूया, त्यांच्यात प्रमाण फारच थोडंसं आहे. पण अगदीच म्हणजे काटोकाट उत्तर द्यायचं म्हटलं, परफेक्ट उत्तर द्यायचं म्हटलं तर आलाच थोडा प्रभाव तो आईकडे आहे. याचा एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा केव्हा डायबिटीस कमी वयात होतो म्हणजे आई वडिलांना झालाय 60ला आणि मुलांना झालंय 40शी. ओके. तर हा जीन्सचा प्रभाव आहे. आणि मग बऱ्याच वेळेला आजकाल आपण बघतो की लहान मुलांमध्ये डायबिटीस दिसतो, तर ते कशामुळे होतं? मग लहान मुलांना दिसणाऱ्या डायबिटीस मध्ये पण 2 गोष्टी आल्या. एक गोष्ट म्हणजे आई वडिलांना आहे, आजी आजोबांना आहे, आजी आजोबांचं कधी कळलंच नाही का त्यावेळेला चेक करायची सोय नव्हती.
त्यामुळे आई वडिलांना 40 झालंय तर मुलांना 25, 10, 15 वर्षात सुद्धा होऊ शकतो. तर खाण्यापिण्याच्या सवयी खूप, मी नेहमी भाषण करताना बोलतो की मुलांना कुरकुरे देऊ नका. जर तुम्ही कुरकुरे दिले तर पुढे आयुष्यभर त्याला कुठल्या तरी आजारपणाची कुरकुर सहन करावी लागेल. बरोबर. त्यामुळे हे असं जे म्हणण्याचा उद्देश असा आहे की खाण्यापिण्याच्या सवयी मात्र प्रचंड बदलल्यात ना गेल्या काही वर्षात. खूपच. माझे आजी आजोबांना घरच्या जेवणाच्या बाहेर काही माहित नव्हतं, हॉटेलिंग व्हायचंच नाही. बरोबर. आता तुम्ही दगड मारा, त्या प्रत्येक कॉर्नरला एक चायनीजचं रेस्टॉरंट आहे. करेक्ट. या सगळ्याचा कुठेतरी आपल्यावर परिणाम होणार. म्हणजे पूर्वीपेक्षा हल्ली मधुमेह लवकर येतोय, कमी वयात येतोय, 200% बरोबर आहे. त्याचं एक कारण असं आहे की मागच्या पिढीपेक्षा पुढच्या पिढीमध्ये लवकर होईल आणि पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ते म्हणजे कमी वयात आला तर त्याच्यापेक्षा आणि कमी वयात व्हायची शक्यता त्याच्या पुढच्या पिढीला होऊ शकते. ओके. प्रिव्हेन्शन करायला. तर डॉक्टर, आता जी आपली खाण्यापिण्याची पद्धत आहे, स्पेशली लहान मुलांची, म्हणजे आपली पण बिघडलेली आहे ती गोष्ट वेगळीच. आपण पण बऱ्याच वेळेला रेस्टॉरंटमध्ये जात असतो किंवा बऱ्याच वेळेला चायनीज फूड खायला आपल्याला जास्त आवडतं. तर लहान मुलांमध्ये आता ह्या सवयी हळूहळू वाढत चालल्या. तर मग आणि स्पेशली वर्किंग आवर्स जे आता जी आपण एका जागी बसून आपण बऱ्याच वेळेला किंवा मुलं आजकाल मोबाईलमध्ये असतात, तर हे सगळं किती इफेक्टिव्ह आहे डायबिटीस होण्यामध्ये आणि ते न व्हावेत काउन, ह्याच्यासाठी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत लोकांनी काय करावं? याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपण खायला म्हणजे जे आता 1 तारीख आहे त्याच्यापासून सुरुवात, शरीरात आता बदल सुरू झालेल्या डायबिटीसच्या दिशेने आपण वाटचाल करतोय. पण ती प्रत्यक्षात रक्तातली शुगर वाढेपर्यंत जवळपास 10 ते 12 वर्ष असतात. ओके. आपल्याकडे खूप संधी असते, खूप वेळ असतो या सगळ्या दुरुस्ती दुरुस्त करायची. प्रॉब्लेम काय होतो की हल्ली आपण इलेक्ट्रॉनिक कडे फार वळलो. मग तो टीव्ही असो, मोबाईल असो आणि काय असो. मुलं सहसा टीव्ही जास्त बघत नाहीत, पण त्यांच्या समोर असलेला मोबाईल मात्र भरपूर बघतात असं दिसतंय. बरोबर. त्यामुळे यातली एक मोठी चूक जी आहे, ती मोठी चूक आहे ते माइंडफुल इटिंग नावाचा प्रकार असायचा. माइंडफुल इटिंग म्हणजे काय की तुमचं खाण्याकडे लक्ष असावं. मुलं जेव्हा मोबाईल कडे असतात तेव्हा थोडंसं फोकस बदललेलं असतं आणि ही मुलं खात राहतात. त्याचं पोट भरलंय, त्यांची भूक संपली आहे हे त्यांच्या लक्षात यायच्या पेक्षाही जास्त वेळ खात राहतात. एक्झॅक्टली. बरोबर. हे एक महत्वाचं गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणे, एक गमतीची गोष्ट आहे, पण भारतामध्ये ना दर 15 दिवसांनी एक सण असतो आणि त्यात आता आपण काय केलंय, इतर सण सुद्धा जोडलेले. म्हणजे वर्गातल्या मुलांचे वाढदिवस आहेत, आसपासचे शेजारी पाजाऱ्यांचे वाढदिवस आहेत. आणि बघा ना, वाढदिवस हा कुठलाही चांगल्या वाण्यापासून होतो का? मी बहुतेक ठिकाणी वाढदिवसाला बघितलंय की मुलं वेफर्स खातात, बरोबर, समोसे खातात, बरोबर, अशा गोष्टी ज्या ऍक्च्युअली आपल्याला आजारपणाकडे नेत आहेत, ज्याला आपण फास्ट फूड म्हणू. पण मी फास्ट फूड म्हणताना नेहमीच म्हणतो की फास्ट फूड म्हणजे जे अंताकडे फास्ट नेतं ते फास्ट फूड. आपण त्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडे संधी भरपूर असते. तर मग होतं काय की आपण असं समजून चालतो, असं धरून चालतो की मुलांना साखर आवडते. मुलाची काय चूक आहे का? तुम्ही दुधामध्ये साखर घालून त्याला ढवळून दिली, काय गरज आहे? काही गरज नाही. त्याची शरीराला काय उपयोग आहे का? नाही. त्याला पोषण मिळतं का? नाही. पण पोषण जे आहे ते सॅलड्स म्हणा, हे आपल्या घरी आणलंच जात नाही आता. करेक्ट. पूर्वी माझ्या घरी एक भाकरी आणि भाजी असायची, बऱ्याच वेळेला ती पालेभाजी असायची. आम्ही खाऊन ते मोठे झालो. त्यामुळे आताच्या घरीला नक्कीच बदलाची गरज आहे. आणखी त्यातलीच एक महत्वाची गोष्ट, झोप. मुलांची झोप कमी झाली. उशिरापर्यंत बसतात, सगळे शाळेत जायचं असतं, डोळे चोळत चोळत कसे वर्षी शाळेमध्ये पोहोचतात, अर्धवट ते झोपेतच अभ्यास करतात, अशी परिस्थिती आहे. झोप खूप महत्वाची. 2 गोष्टींवर, एक म्हणजे त्यावेळेला ग्रोथ हॉर्मोन शरीरात तयार होत असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा झोप येत नाही त्यावेळेला स्ट्रेस होतो. बरोबर. बघा ना, कित्येक माणसं अशी मला झोप लागत नाही वय झाल्यानंतर, ते त्रासलेले दिसतात. बरोबर. तेव्हा स्ट्रेस. त्या 2 गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे, खाण्याकडे. तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे मैदानं खेळाची उरलेली नाहीत आणि ते तिन्ही गोष्टींमध्ये आपल्या लहान मुलं कमी वयामध्ये डायबिटीस होण्याला कारणीभूत ठरतायत. खाणं, झोप आणि जी शाळेची खेळायची वेळ आहे ना, ते तर कमी झाली. कारण आई वडील काय करतात, मुलांना चांगले मार्क मिळावेत म्हणून शाळेतून आल्यावर त्याला ट्युशनला घालतात. बरोबर. ट्युशन मध्ये काय असतं, एक एक्स्ट्रा आणखी ती शाळा पण एक्सटेंड केलेली असते. बरोबर.
आयुष्यामध्ये खूप फायदा होतो असं नाही. आजचे मार्क उद्या कोणी विचारत नाही. सचिन तेंडुलकर कोणी मार्क विचारतं का? बरोबर. नाही. त्यामुळे मुद्दा असा आहे की हे सगळं करून आपण फक्त मुलांना निरोगीच्या ऐवजी रोगी बनवू. बरोबर बरोबर. नाही, आणि तुम्ही तो मुद्दा बरोबर मांडलात की मैदान आता कमी झाली आहेत आणि ऍज अ पेरेंट आपण पण आहे ना मुलांना पाठवत नाही आहोत खेळायला मैदानामध्ये की लागेल किंवा अजून काही होईल. तर ते थोडे जरा इन्सिक्युरिटी जरा थोडी पॅरेंट्स मध्ये आलेली आहे. तर त्याच्यामुळे पण कदाचित तो परिणाम होतोय की आपण मैदानामध्ये जास्त पाठवत नाही. किंवा मला आठवतंय की लहान असताना मी बऱ्याच वेळेला पडायचो वगैरे तर काही प्रॉब्लेम नसायचा. म्हणजे आई वडिलांना काही प्रॉब्लेम नसायचा. फक्त काय असायचं की जास्त लागलंय कमी लागलंय एवढंच बघितलं जायचं. आजची परिस्थिती अशी झाली आहे की मुलांना एवढंच जरी लागलं तरी पेरेंट्स एकदम घाबरे घुबरे होतात आणि मग नाही तू खेळायला जायचं नाहीस, त्यापेक्षा तू मोबाईलवरती बस, किंवा मी टीव्ही लावून देते किंवा देतो टीव्ही बघत बस. तर ह्या गोष्टी आता वाढायला लागल्यात. कदाचित त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय की लहान मुलांमध्ये हळूहळू शुगरचं किंवा डायबिटीसचं प्रमाण आता वाढायला लागलं हळूहळू. एक टर्म जसं आपण मगाशी तुम्ही सांगितलं तर तो टर्म मी यांना बऱ्याच वेळेला ऐकतोय, टाईप 2 डायबिटीस, टाईप 1 डायबिटीस. तर ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली तुम्ही आम्हाला इलॅबोरेट करून सांगा की टाईप 1 डायबिटीस म्हणजे एक्झॅक्टली काय असतं आणि टाईप 2 डायबिटीस म्हणजे काय असतं. टाईप 1 साठी प्रिव्हेंट आपण कसं करू शकतो किंवा ज्या काही आपल्याला मेजर्स घ्यावे लागतील तर त्या एक सांगा. आणि टाईप 2 ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो किंवा तो किती लेवलचा डायबिटीस असू शकतो. आता दोन्ही प्रश्नांची उत्तरं थोडीशी लांबणार आहेत. त्याचं कारण असं आहे, आता थोड्या वेळ मी म्हटलं होतं की ज्या वेळेला इन्शुलिनची चावी तुमच्याकडे नाही त्यावेळेला टाईप 1 डायबिटीस असतो. त्यांना बाकी काहीच करता येत नाही. त्या माणसाला इन्शुलिनची चावी पुरवावी लागते म्हणून त्यांना आयुष्यभर इन्शुलिन द्यावं लागतं. आता हे होण्यामागे किंवा तिचं वाढण्यामागचं कारण आहे. ते वाढण्यामागचं कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अति हायजीन हे कारण असावं का याच्यावर चर्चा चाललेली आहे. फिनलंड सारख्या देशामध्ये जिकडे टाईप 1 डायबिटीस खूप मोठ्या प्रमाणात आहे तिकडे लक्षात आलंय की अति हायजीन म्हणजे अगदी पाण्याचीच बाटली, मग ती कुठेही काय आपण तर प्याऊवर पाणी प्यायचो, आपण प्यायचो पाणी, आणि काय तसं काय झालं नाही आपल्याला प्रॉब्लेम. बरोबर. मुळातच आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि ही रोगप्रतिकारक शक्ती जेव्हा ही कमजोर असते त्यावेळेला शरीराचेच काही प्रोटीन्स, प्रथिनं ती आपल्या बीटा पेशी जिथे इन्शुलिन बनतं त्याच्यावर ऍक्च्युली हल्ला करतात, त्या नायनाट करतात, तेव्हा टाईप 1 डायबिटीस. ओके, साधी गोष्ट. टाईप 2 डायबिटीस म्हणजे काय की मगाशी म्हटलं तसं ही खोली आहे, चाव्या आहेत तुमच्याकडे पण त्या चाव्या नीट लागत नाही. कारण एक तर टाळं बिघडलंय, टाळं गजलंय, किंवा त्यातल्या म्हणजे 7 लिव्हरची समजा चावी असेल, एक लिव्हर खराब झालाय टाळ्याचा, असं होऊ शकतं. याला आपल्या भाषेमध्ये टाईप 2 डायबिटीस म्हणतात. याच्याबद्दल मात्र खूप काही करतात. पहिल्या टाईप 1 बद्दल खूप प्रिव्हेंटिव्ह होईल असं नक्की सांगता येत नाही, कारण तुमचं शरीर तुमच्याच पेशींवर हल्ला करतं आणि नाहीसं करतं. याला ऑटो इम्युन हा शब्द इंग्रजीमध्ये आहे. बरोबर. याच्या बाबतीत मात्र खूप काही करतात. मी सांगितलं तुम्हाला तसं टाईप 1 डायबिटीस काही दिवसांमध्ये होतो आणि टाईप 2 डायबिटीस मात्र 10-12 वर्षानंतर खरं रक्तातली शुगर वाढते. पण त्याच्याबद्दल बदल ऑलरेडी झालेले असं भरपूर संधी असते. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते म्हणजे पेशी, आपल्या बीटा पेशी इन्शुलिन बनवत असतात, शरीराला काही प्रॉब्लेम नव्हतं, चाव्या असतात आपल्याकडे, फक्त टाळं सुधारायची गरज असते. ते व्यवस्थित चालते की नाही ते बघायला लागतं. अशा वेळेला व्यायाम, खाण्यामधले बदल, ह्या 3च गोष्टींवर चालतो. डाएट, एक्सरसाइज आणि सोबत झोप पण महत्वाची असते. वेळेवर झोपणं. आपल्या सगळ्यांच्या झोपा खराब झालेल्या आहेत. सगळ्या जेव्हा तुम्ही एकत्र म्हणता आणि शेवटची गोष्ट असते तुम्ही त्याला औषधं घ्यावी लागतात. औषध घेतल्यानंतरच शुगर कमी होते. तर मी असं म्हणेन मी काहीच शुगरचं खाणार नाही, काही करणार नाही पण तरी बरं होईल असं नाहीये. 300 शुगर असेल तर औषध घ्यायलाच लागणार, पण 140 असेल तर नाही लागणार. त्यामुळे शुगर किती आहे काय अशा अनेक गोष्टी आपण एकत्र करून त्याचा इलाज करतो. तर टाईप 2 आणि टाईप 1 मधला फरक एवढाच साध्या सुद्धा सांगायचा तर इन्शुलिनची चावी नाही, ती बाहेरून घ्यायला पाहिजे, म्हणजे टाईप 1 डायबिटीस. आणि टाईप 2 मध्ये इन्शुलिनची चावी आहे पण तरी सुद्धा टाळ्यात ती बसत नाहीये, नीट काम करत नाहीये, त्याला टाईप 2 डायबिटीस. एकाला इन्शुलिनच द्यावं लागतं आणि दुसऱ्याला गोळ्यांनी काम. आपण नॉर्मली म्हणतो की शुगर शरीरात वाढली आहे, बरोबर आहे. तर शुगर वाढली आहे ही गोष्ट आपल्याला कशी काय लक्षात येऊ शकते? म्हणजे मला असं काही सिम्पटम्स काय दिसतील माझ्यामध्ये किंवा माझ्यामध्ये काही चेंजेस झालेले दिसतील की ज्याच्यामुळे मला लक्षात येईल की अच्छा माझी शुगर लेवल कदाचित वाढली असेल. आपण टाईप 1चं पहिलं बोलू. टाईप 1 मध्ये
आत्ताच मी सांगितले थोड्या दिवसामध्ये बीटा पेशी नाहीशा होतात आणि बीटा पेशींचे आपल्याला बाहेर इन्शुलिन घ्यावं लागतं. मग याचं लक्षण अगदी अगदी सोपं आणि अगदी साध्या गोष्टीत पटकन कळतं. कारण ज्या मुलाला आता अंथरुणात लघवी करत नाही, अंथरुण ओलं करत नाही, असं बाळ अचानक काही वर्षांनी अंथरुण ओलं करायला लागलं, त्याची लघवी सारखं वारंवार लघवीला जायला लागलं. टाईप 1 डायबिटीस मध्ये ह्या गोष्टी असतात. कधी कधी याच्या पलीकडे असतं. याच्या पलीकडे म्हणजे आमच्या वचन जर शुगर मेंदूला मिळाली नाही तर मेंदू काही फार काळ जगणार नाही. म्हणून मग शरीर काहीतरी दुसऱ्या बाबत आपल्याकडे चरबी आहे काय आहे याच्यामधून ते शुगर बनवतं. आणि हे शुगर बनवताना एकच केमिकल प्रोसेस नाहीये, दोन्ही वेगळ्या केमिकल प्रोसेस आहेत. जसं आपल्याकडे गाड्या आहेत, त्या गाड्यांमध्ये कुठेतरी एक सीएनजी वर चालते, एक पेट्रोलवर चालते, एक डिझेलवर चालते. हे सगळ्या गाड्यांमध्ये बाहेरून निघणारा जो धूर असतो बाहेरच्या बाजूला तो वेगळा असतो, केमिकलच वेगळं वापर होतं. बरोबर. तसंच जेव्हा तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन नसेल त्यावेळेला शरीर जे चरबी वापरतं त्याच्यापासून काही ऍसिड तयार होतं. अशी मुलं ना अचानक पोट दुखतं, जोरात दुखतं, ते वांत्या चालू होतात. कारण मेंदूला आता ते त्यांना जे पाहिजे ते फील मिळत नाहीये, त्यामुळे थोडं वेगळं काहीतरी होणार. बरोबर. त्यामुळे ते पोट दुखायला लागतं आणि मुलं अचानक बेशुद्ध होतात. साधारणतः 9 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत जास्ती हे प्रमाण असतं, पण नंतरच्या काळामध्ये होऊ शकतं. तर लक्षात ठेवायचं की सांग भोलानाथ हे जे गाणं आहे ते विसरायचं. आणि एकदम अचानक एखाद्या मुलाला पोटात खूप दुखायला लागलं, ते दुखतं म्हणजे प्रचंड दुखतं, औषधाने पटकन बरं होत नाही आणि वांत्या वगैरे सुरू झाल्या तर कृपया त्याची शुगर बघायला हवी. हे झालं टाईप 1 डायबिटीस. लक्षणं भरपूर. टाईप 2 डायबिटीस मध्ये काय सांगितलं तर ते हळूहळू येणारा आजार आहे. हळूहळू येणारा आजार असल्यामुळे ना आपण जर रोज आरशाकडे बघत राहिलो तर आपल्याला बारीक फरक कळणार नाही. तसंच होतं आणि लक्षणं फारशी नसतात जास्ती वेळेला. जी लक्षणं एक अचानक यायला लागतात ती परत तीच लघवी जास्त होणं, भूक जास्त लागणं, तहान जास्त लागणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि वजन कमी होणं. हा अर्थात कसं आहे माहिती, एकदम स्लो होतं त्यामुळे वजन खूप कमी येईल किंवा पेशंटचं वजन कमी होईल की लक्षणं दिसायला लागतील तोपर्यंत शुगर 300 वगैरे झालेली असते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात जेव्हा 140, 180, 200 पर्यंत शुगर असेल तर पेशंटला काहीही कळत नाही. 3च्या जागी 4 वेळा लघवी झाली तर कसं कळणार, कारण थंडीत वेगळे प्रमाण वगैरे कळत नाही पटकन. हा एक मुख्य मुद्दा आहे. त्यामुळे असं जर मी थोडक्यात सांगायचं झालं तर खूप लक्षणं चान्सेस टाईप 1 डायबिटीस, खूप लक्षणं नसतील तर शक्यता आहे टाईप 2 डायबिटीस. आणि हे लक्षणं असतीलच असं नाही. कधी कधी एखाद्या ऑफिस तर्फे चेकअप होतो, तिकडे जातो माणूस, चेक करतो, त्याला कळतं 200-250 शुगर. मग आता हे शुगर लेवल ही साधारण किती असायला पाहिजे, म्हणजे इन केस मी जर शुगर चेक करायला गेलो तर मला साधारण किती शुगर असली पाहिजे? फक्त मी तुमच्या माध्यमातून लोकांना एक गोष्ट सांगणार आहे, शुगर तपासायची याच्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनात बरेच गैरसमज. ओके. लोक काय करतात, जेवण झाल्यानंतर काही लोक तर ब्रेकफास्ट पण घेतात, लंच पण घेतात, त्याच्यानंतर 2 तासांनी चेक करायला जातात. ओके. आपण ही नावं दिलेत ना, ब्रेकफास्ट आणि लंच नावं कोणी माणसाने दिलेली. वाघ असं म्हणतो की मी आता ब्रेकफास्ट करून आलो किंवा मी डिनर घेऊन आलो, असं नाही म्हणत. बरोबर. त्यामुळं एक गोष्ट कुठलंही एक खाणं, त्याला आमच्या भाषेत शब्द पोस्ट लंच पोस्ट वगैरे नाही, आमच्या भाषेत शब्द आहे पोस्ट प्रँडियल. म्हणजे तुम्ही काहीतरी खाल्लं त्याच्यानंतर 2 तास आणि त्याच्यानंतर हा नंतर शब्द पण समजून घेतला पाहिजे. खायला सुरुवात केल्यानंतर 2 तास धरले पाहिजे, खाणं संपल्यावर नाही. कारण प्रत्येकाचा खाण्याचा वेगवेगळा आहे. हो, कारण ह्या ज्या टेस्ट असतात ह्या पण आपल्याला 2 प्रकारे करावे लागतात. एक रिकाम्या पोटी करावी लागते आणि एक भरलेल्या पोटी करावी लागते. एक्झॅक्टली. तो भरलेली पोट म्हणजे 2 तास म्हणतो. भरलेल्या पोटी होतं खाणं सुरू केल्यापासून 2 तास. कारण सगळ्यांचा काही लोक असं नुसतं कोपतात, काही लोक निवांत खातात. त्यामुळे दोघांचं जेवण संपण्यापर्यंत अर्ध जेवण तर पचलेलं असतं. बरोबर. शांत जेवणाऱ्यांचं. हा जो प्रश्न आहे तो एकत्र करायला म्हणून, एकत्र व्यवस्थित करायला म्हणून जगात असं स्टँडर्ड बनवलंय की जेवण सुरू केल्यापासून 2 तास. ओके. दुसरी एक चूक असते ती असते लघवी सोबत घेऊन जाण्याची. होतं काय की बरेच लोक, बरेच लॅबोरेटरी सुद्धा तुमच्याकडे लघवी मागतात, खाली पोटाची लघवी घेऊन या, जेवढ्यानंतर लघवी घेऊन या. हे अत्यंत चुकीचं आहे. ओके. कारण लघवी आपण बाहेर टाकतो त्यावेळेला ती तयार झाली आहे का? नाही. ती अगोदरच तयार झाली, रात्रभर हळूहळू साचली आणि मग तुम्ही सकाळी ती बाहेर टाकली. बाहेर टाकलेला वेळ हा खाली पोटावरचा वेळ आणि जेवणानंतर वेळ तुम्ही कसा ठरवणार, हा मुद्दा आहे.
त्यामुळे लघवी घेऊन जाण्यात अर्थ नाही. उगाच ते घाण कशाला घेऊन द्यायची आपण लॅबोरेटरीला, त्याचा उपयोगच काय. तर दुसरं एक महत्वाचं कारण आहे, त्यामुळे आता नवीन औषधं जी आलेली आहेत त्यातली काही औषधं मुद्दाम लघवीतून साखर बाहेर टाकण्यासाठी आलेली आहेत. आणि त्याला SGLT2 इनिबिटर असं आमच्या मेडिकल शब्द जरा मोठे मोठे असतात. बरोबर. याच्यामधला एक महत्वाचा विषय आहे तो SGLT2 इनिबिटर नावाच्या गटाची जी औषध आहे ती तुम्ही घेत असाल तर लघवीत तुमची शुगर नॉर्मल असेल तरी लघवीत साखर दिसणार. अच्छा. त्या दोन कारणासाठी आता लघवी घेणं तसं नाही. आम्ही कॉलेजमध्ये असताना ते करायचं. ओके. पण त्यावेळेला ही आता अशी छोटी छोटी मशीन हे तर कुठं लॅबोरेटरी कुठं होते तेव्हा पार्ल्यात एखादी होती असेल नसेल तेव्हा हो, आमच्या बरोबर. कॉलेजच्या वेळी. बरोबर. पण हा जो प्रश्न आहे तो आता वेगळ्या पद्धतीत गेला म्हणजे एक झालं. दुसरी गोष्ट आपण विचारलं की कुठली लेवल. माझं म्हणणं आहे आकड्यात गुंतवू नका. ओके. कारण आकड्यात गुंतवलं की फक्त आपण आकडे बघणार, शरीराला बघत नाही. त्यामुळे होतं काय, आमच्याकडून पण चूक होते डॉक्टरांकडून की एक रिपोर्ट बघितला आणि तो रिपोर्ट बघून तुमच्याकडे औषधं लिहिली. तुम्हाला गरज आहे की नाही कुठे ठरवलं, बरोबर. तुम्हाला कशापासून बरं वाटणार आहे कुठे ठरवलं. बरोबर. त्यामुळे पेशंटला चेक करून नंतर जे लिहिलं जाईल नीट ते तुमच्या जास्त उपयोगाचं येईल. आकड्यात गुंतवू नका. तरी पण आपण कुठेतरी एक आकडा सांगितला पाहिजे. त्यामुळे जेवणाच्या आधी म्हणजे खाली पोटावर 140च्या वर असेल ओके. आणि जेवणानंतर 200च्या वर असेल तर डायबिटीसचं निदान होतं. डॉक्टर, नॉर्मली डायबिटीस असलेल्या पेशंटला लघवीला का जास्त होते? म्हणजे बऱ्याच वेळेला मी बघितलंय की त्यांना कंट्रोल पण करता येत नाही. तर हे म्हणजे काय आहे, रिझन काय त्याच्या मागचं? त्याचं रिझन एकदम साधी गोष्ट आहे. तुम्हाला 1 किलो साखर जर 1 ग्लासभर पाण्यात विरघळायला सांगितलं तर ती विरघळेल का पूर्ण? नाही. मग तेच जे काही द्रावण आहे ते जास्ती पाणी मागेल की नाही? बरोबर. एक्झॅक्टली तेच होतं. शुगर वाढते तर ती लघवीतून बाहेर जाताना जास्त पाणी मागते. मग लघवी जास्त वेळेला लागते. लघवाची जी त्याची साठवायची कॅपॅसिटी आहे तेवढीच राहिली आहे. ओके. मग प्रत्येक वेळा ते जावं लागतं. मग तहान पण जास्त लागते. बरोबर. तहान जास्त, पाणी जास्त आलं, पाणी त्यात विरघळलं आणि तेवढी लघवी वाढली. बरोबर. बरोबर. दुसरा एक प्रश्न आहे जो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ऍक्च्युली, जो तुम्हाला पण बरेच जण विचारत असतील की गोड खाल्ल्यानंतर डायबिटीस होतो का, किंवा डायबिटीस झालेल्यांनी गोड खाऊ नये का? बऱ्याच जणांचं असतं की मला डायबिटीसमुळे मला गोड खायला मिळत नाहीये. पण कधी कधी असं वाटतं की जर आपण एकदमच गोड बंद केलं, किंवा आपण ज्याला म्हणतो पिष्टमय पदार्थ की ज्याच्यामधनं थोडीशी आपल्याला शुगर मिळत असते कुठून ना कुठून जेवणातनं म्हणा, किंवा म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला काही मिठाईच खायची गरज नाहीये. पण बऱ्याच वेळेला असं होतं की नाही मला डायबिटीस आहे तर मला मिठाई चालत नाही. तर हे काय आहे, म्हणजे हे कितपत खरं आहे की मिठाईमुळे डायबिटीस होतो, किंवा डायबिटीस वाल्यांनी अजिबातच मिठाई खाऊ नये? थोडं वेगळं बोलूया, कारण काय थोडं वेगळं सांगितल्याशिवाय नीट आपल्याला कळणार. चालेल. त्यातला महत्वाचा जो भाग आहे या सगळ्या गोष्टीचा तो आपण एकच प्राणी जगातले असे आहोत की जे ऍक्च्युली जंगलात राहत नाही. बरोबर. ऑफकोर्स आपण जे काय पाळलेले Domestic, प्राणी आहेत ते सोडलं तर बरोबर. मला सांगा जगातला एक प्राणी की जो अन्न शिजवून खातो बघितलंय? नाही. वाघाने हरण मारले, त्याची मस्त तंदुरी केली, बघितलंय? नाही. त्याचबरोबर मनुष्य एकच प्राणी एक अन्न शिजवतो, त्यात तेल, मसाले, मीठ आणि साखर घालतो आणि त्यामुळे आपले बरेचसे जे जीवनशैलीचे आधार आहेत ते त्याच्यामुळे. आणि या सगळ्याला एक वाणी आणि आपलं फ्रीज दोन गोष्टी पण कारणीभूत आहे. कारण जंगलात कुठेही फ्रीज नाही, जंगलात कुठेही प्राणी नाही, हे करत नाही, वाणी नाही. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर प्रत्येक प्राण्याला शिकार करावी लागते किंवा काहीतरी फळं बिळं मिळावं लागते, चालावं लागतं, एक्सरसाइज, शरीराची हालचाल असते आणि तेव्हा त्याला मिळतं. ते पण 24 वर्षाचे 12 महिने मिळत नाही. बरोबर. काही वेळा दुष्काळ पडतो, काही वेळा पाणी नसतं. अनेक जंगलातले प्रश्न वेगळे आहेत ना. हरणाला वाघापेक्षा जास्त धावलं तर त्याचा जीव वाचणार आहे, आणि वाघाला हरणाच्या वर मात केली तर जीव तो जगणार आहे. या सगळ्याच एक गणित आहे. त्यामुळे व्यायाम आणि त्याबरोबरच खाण्यातले वेळ अन्न न पचत हे करता खाणं. त्यामुळे तुम्हाला बघत असं ना डॉक्टर काय सांगतात, आम्ही काय सांगतो तुम्हाला, कच्चं खा. अर्थ काय, आपण निसर्गाच्या जास्त जवळ आणि कच्चं खातो. तर एवढं लक्षात ठेवायचं की जसे प्राणी उठल्यानंतर पहिलं अन्न शोधतात मग खातात, त्यांच्याकडे वाणी नाहीये, त्यांच्याकडे स्टोअर करायला फ्रीज नाही. बरोबर. तसंच आपण थोडस जायला. आता प्रश्नाला साखरेचं बघा, परत तेच माणूस सोडला तर जगातला कुठला प्राणी साखर खातो? त्यामुळे शरीराला आवश्यक आहे ही आपण कल्पना आणली कुठून? बरोबर. आपणच बाळाला पहिल्यांदा दुधातून साखर दिली, त्याच्या अगोदर नव्हती.
आणि काही वर्षांपूर्वी बघा, तुम्ही एक साधं उदाहरण देईन, रामायण महाभारतात तुम्ही कधी ऐकलंय तरी का श्रीखंड आहे? नाही. बरोबर. त्यामुळे त्या काळात सुद्धा असं नव्हतं. नंतर एक एक गोष्टीचा शोध लागत गेला आणि आपण पुढचं कळत गेलो. बटाट्याचा भारतात सुद्धा जेमतेम 70-80-100 वर्षापूर्वी बटाटा आलेला आहे. बरोबर. हा, वेफर्स का आले, मग त्याच्यानंतर मध्ये बटाट्याचे इतके पदार्थ बनवता येतात, ते सगळं माणसाने आपल्या डोक्याने केलेलं आहे. मुळातच शरीराला साखरेची गरज नाही. परत ओके. आणि मनुष्य एकमेव प्राणी असा आहे की जो दुसऱ्या प्राण्याचं दूध पितो. म्हणजे बाहेरच्या साखरेची गरज नाही. बाहेरच्या साखरेची गरज नाही, कारण आपल्याला जे लागतं त्याला तो ग्लुकोज म्हणतो. बरोबर. ती साखर म्हणजे ग्लुकोज ही कल्पना चुकीची आहे. बरोबर. ग्लुकोजचे 2 मॉलिक्यूल एकत्र येऊन त्याच्यापासून साखर बनलेले आहे, सुक्रोज म्हणतो आम्ही. हा, तेव्हा ग्लुकोज हे अनेक, पालक मध्ये सुद्धा ग्लुकोज सांगितलं, मला आश्चर्य वाटेल. ओके. फक्त गंमत आहे, त्याची चेन खूप मोठी आहे पालकची. साखरेची चेन फक्त एकच कडी आहे त्याला अशी. ओके. 2 मॉलिक्युल्स, त्यामुळे पटकन सुटते आणि शुगर पटकन वाढते. अच्छा. पण पालकची लांब लाखो ग्लुकोज मॉलिक्युलची चेन आहे, ती एक एक कडी व्हायला पचायला खूप वेळ लागतो आणि म्हणून अचानक वाढत नाही. ओके. पालकमध्ये. त्यामुळे अनेक अन्न पदार्थांमध्ये ग्लुकोज आहे. अनेक, पालकचं एक उदाहरण झालं, असे अनेक उदाहरण आहेत. त्यामुळे मेन गोष्ट साखर हे आपण केलेली गोष्ट आहे, त्याची शरीराला गरज नाही. आपल्याला ह्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी चवी आलेल्या आहेत, त्या चवी केवळ पदार्थांच्या एका ते रिजेक्ट कसला पदार्थ, कुठला पदार्थ करावा याच्यासाठी आलेले आहेत. ओके. पण आपण आता सुद्धा कडू कारलं दिलं तर कोणी आवडीनं पहिल्यांदा खाईल असं नसतं. बरोबर. ते रिजेक्ट करण्यासाठी म्हणून बेसिकली या चवी आहे. आपण त्या चवीचा जास्त वापर करतो. हा, आता इथे मला मुद्दा एक सांगायचा. तो मुद्दा असा आहे की बऱ्याच लोकांना आवड असते थोडस गोड खायची, थोडस काय करायची, जेवल्यानंतर थोडस जरा गोड असलं पाहिजे. अगदी बरोबर. आणि त्याच्यात काही चुकीचं नाही. मेन गोष्ट आपण काय विसरतो तेवढं फक्त समजून घ्या. चव कुठे आहे? जिभेवरती, एवढ्याच भागात, तोंडामध्ये. बरोबर आहे. याच्या खाली गेलं तर नाही. अरे मग एकच गुलाबजामुन अर्धा तास ठेव ना तोंडात. 25 गुलाबजाम झाले, शेकी का मिरवायची? एवढं साधं सोपं आहे. जेवढं तुमच्या तोंडात राहील त्याने तुमचा प्लेजर वाढेल. शुगर वाढणार नाही, याच्या खाली गेलीच नाही. इथे गेल्याशिवाय, पोटात गेल्याशिवाय पचणार कशी, शुगर वाढणार कशी? एक्झॅक्टली. पण आपल्याकडे जसं बोलतात ना काही वेळा मित्र म्हणजे 5 बॉटल बिअर पिया. हे जितकं चुकीचं आहे तितकंच हे असं करणं चुकीचं आहे. पटापट गिळणं चुकीचं आहे. निवांत हे करा. पण त्याचबरोबर जे चावता येईल त्या गोष्टी, आपल्याला म्हणतो फास्ट फूड मुळे आपला त्रास होतोय, लक्षात घ्या का? कारण केकवर असलेले क्रीम तुम्हाला पुढे चावायला येतो. हा, त्याचबरोबर एखादं कोल्ड ड्रिंक ते तुम्ही चावता का? नाही चावत. ते न चावता येणाऱ्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात, हानी करतात. म्हणजे आपण जे म्हणतो की एक गोष्ट, एक पदार्थ आपल्याला 32 वेळा चावायला पाहिजे. एकदम. मी तुम्हाला एक गोष्ट आत्ताच सांगणार. एक साधी तत्व, ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी करून बघा. त्यांनी एक घास तो चावत बसायचा 32 वेळा. मी तुम्हाला आत्ता लिहून देतो, माणसं कमी जेवतील. कारण शेवटी आपण मस्त जे जेवण चांगलं, किती चांगलं जेवण घेतलं तरी कधीतरी तुमचं बॉडी सांगणार तुम्हाला तर बस अभी उलटी होईल का, तर उलटी होईल, बोलतो ना. बरोबर. आपण शरीराचं ऐकत नाही आणि तिथे सगळे पळतात. पटापटा गिळायचं, पटापटा गोष्टी करायच्या. मग शरीराला वेळच मिळत नाही ना ते थांब म्हणून सांगायला. बघा तुम्ही किती माणसांना 10-10, 15-15 बाटल्या ग्लुकोज लावलं जातं, नशेतून येतं. बरोबर. आता पोटापासून निघणारा एक सिग्नल मेंदूला सांगतो पुरे कर. ग्लुकोज मध्ये पोटात जातच नाही ना ते, त्यामुळे पोटापासून ते हॉर्मोन तयार होत नाही. तो मेंदूला सांगत नाही थांब. असं ऐकलंय तुम्ही कुठे की 25 बाटल्या झाल्या आता बस? नाही. तेच आहे. तुम्ही मला वाटतं एवढ्या इझी वेने ते एक्सप्लेन केलंय ना ती गोष्ट, की बऱ्याच लोकांना कळलं असेल की आपल्याला आता काय करायला पाहिजे. आपण 25 गुलाबजाम खायचे की नाही खायचे, किंवा एखादी वस्तू, एखादा पदार्थ. 25 गुलाबजामुनचा आनंद घ्या ना तोंडामध्ये. आनंद इथेच आहे हो, याच्या खाली काय नाही कळत तुम्हाला. गोड आहे, बरोबर, काय नाही कळत. म्हणजे आतापर्यंत मी एवढं छान एक्सप्लेनेशन कधी ऐकलं नव्हतं की मला स्वतःला ती गोष्ट लक्षात आली की अरे हो, की आपण 5-5, 6-6, 10-10 गुलाबजाम आपण खातो. पण ही खरी गोष्ट आहे की ह्या तोंडाच्या खाली गेल्यानंतर काहीच टेस्ट नाहीये. म्हणजे आपल्याला कळणार पण नाही की आपण काय खाल्लंय, किती खाल्लंय. फक्त बाबा आपला मेंदू कदाचित आपल्याला सांगेल की बाबा बस बस बस, पोट भरलं तुझं आता, बस एवढंच.
पण बाकी जो आनंद आहे तो आपण असाच म्हणजे घेऊ शकतो. तो लहान आनंद मुलांकडून exactly. शिकायचं. लहान मुलं एक एवढंस लॉलीपॉप घेतात बरोबर आणि तोंडात असं असं करत किती वेळ म्हणतात. बरोबर आम्ही काय केलंय, लॉलीपॉप चावून खायचं, पोटात ढकलायचं असं नको. ते तोंडात राहू दे. जेवढा वेळ तोंडात राहणार तुम्हाला आनंद मिळेल. कारण माणसाने जेव्हा अन्न शिजवायला सुरुवात केली त्यावेळेला त्याने एकच गोष्ट केली, खाण्यापासून आनंद मिळवण्यासाठी खायला लागला. शरीराचं पोषणासाठी खाण्याचा भाग कमी झाला. जे आपल्याला डिफर करतं अॅनिमल्स पासून, म्हणजे एस्पेशली वाईल्ड अॅनिमल्स आणि ह्युमन, ह्याच्यामध्ये हा एक मेजर डिफरन्स आहे. आणि शेवटी त्याला प्रत्येक वेळेला डिअर मारायला असो किंवा माकडाला फळं शोधायला एफर्ट्स लागतात. ऊर्जा जाते तेवढी. तेवढं कुठल्याही प्राण्यामध्ये एफर्ट्स, कुठलाही माणूस वाटला तरी एफर्ट्स घ्यायची वृत्ती नसते, गरज नसते त्यांना. बरोबर एनर्जी का घालवणार, मला ऑलरेडी एनर्जी मिळवायची आहे म्हणून सगळं तेवढ्याच पुरती फक्त ती वापरली जाते. बरोबर. पोट भरलं की मस्त ताणून देतो. हो नाही खरंय. आता मला शेवटचा प्रश्न आहे, जो नॉर्मली आजकाल फारच ट्रेंडिंग मध्ये आहे ती गोष्ट की योगा करा आणि निरोगी आयुष्य जगा. तर डायबिटीसच्या बाबतीत स्पेशली, म्हणजे बाकीच्या गोष्टींमध्ये असू शकतो योगाचा उपयोग, पण मला वाटतं योगामुळे जी मेन एक्सरसाइज म्हणजे आपण जे वॉक किंवा रन ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कितपत आपल्याला करायला पाहिजेत आणि योगा कितपत करायला पाहिजे, आणि योगाने डायबिटीस कमी करण्यामध्ये किंवा त्याला कंट्रोलमध्ये करण्यामध्ये किती मदत होते? पहिली गोष्ट म्हणजे काय, जे लोक नियमित योगा करतात त्यांच्यामध्ये एक सवय झालेली असते काहीतरी व्यायाम करायची. तुम्ही बघा ना की नियमितपणा जिथे आहे तिकडे सगळ्याच गोष्टी शिस्त आहे. ओके. त्यामुळे योगाचा हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. बरोबर. पण योगा म्हणजे व्यायाम नाही. ओके. शरीर, आपण प्राणी आहोत हे विसरू नका. प्राण्यांचा व्यायाम आहे. रोज सकाळी अन्न शोधायचं म्हणजे चालायचं, फिरायचं, शरीराची हालचाल करायची. योगामध्ये काय होतं की आपलं शरीर अगदी लवचिक होतं. आता लवचिकपणा आणि स्नायूंना होणारा व्यायाम याच्यात खूप फरक आहे. दुसरी गोष्ट, एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की चालण्यामध्ये घरी बायका कितीतरी घरचं काम करत असतात म्हणून ते हात वापरतात. या स्नायूंचा आकार आणि मांडीच्या स्नायूचा आकार याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. तुम्ही जेव्हा चालता त्यावेळेला तुम्ही सगळं शरीराचं वजन, जिम मध्ये जाता तुम्ही चक्क, पण शरीराचं सगळं वजन पायावर देऊन तुम्ही चालता. हा एक अर्थ. आणि लक्षात घेणारी गोष्ट, सगळ्यात महत्वाचा विचार, जेवढं शरीर तुम्ही वापराल तेवढं शरीर मजबूत होत जातं, ते कधीही कमजोर होत नाही. पण तुम्ही जेव्हा व्यायामशाळेत जाता, स्नायूंचे करता, तेव्हा स्नायू तुमची कुठेतरी मजबूत होतात. तुम्ही असं बघितलंय का व्यायामशाळेत जाणारी मुलं की ज्यांच्या आता स्नायू अगदी बारीक झाले? नाही. उलट ते मजबूत तरण फुले असतात. एखादे डॉक्टर, माझ्यासारखे डॉक्टर असतात, ते वर्षानुवर्ष मेंदूच वापरत असतात. मेंदू वापरले तल्लख राहतो ना कितीतरी वर्ष. बरोबर. हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की दोन एकत्र करा, योगा आणि व्यायाम, चालणं. यू विल हॅव फॅन्टॅस्टिक रिझल्ट. ओके. एक्सरसाइज बद्दल म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणता की एक्सरसाइज जे आपण करतो जाऊन, एस्पेशली जिम मध्ये जातात आजकालची तरुण मुलं, की जिम मध्ये जाऊन जरा बॉडी वगैरे बनवली तर त्यांना चांगलं वाटतं. पण ह्याच्याबरोबर जे प्रोटीन्स आणि ह्या ज्या पावडर्स घेतल्या जातात तर त्याचा त्यांच्या शरीरावरती किती परिणाम होतो, एस्पेशली डायबिटीजच्या दृष्टिकोनातून? डायबिटीस पण नाही, ओव्हरऑल सुद्धा. काय आहे, प्रोटीन्स हे जेव्हा निसर्गातून येतं त्यावेळेला त्याचं एक प्रोपोर्शन असतं सगळ्या गोष्टीचं. ओके. आणि त्याच्यापासून तुमचं मेंदू किती प्रमाणात ते सॅटिस्फाय होतो, समाधान होतं आणि तुम्ही खाण्याचं थांबवता येत. प्रोटीनच्या ज्या पावडर्स मिळतात ते बेसिकली निसर्गातलंच प्रोटीन त्याच्यात आलेलं असतं. उगाच जास्त खर्च असतो. आणि मूळ म्हणजे त्याचा ते किडनी, त्याच्यामध्ये काय, तर प्रोटीन मध्ये नायट्रोजन असतं. ओके. आणि नायट्रोजन शरीरावर उरला नायट्रोजन शरीरावर फेकण्याचे एकच मार्ग आहे, तो आहे किडनी. आता प्रश्न आला इथे, किडनी मधूनच ते बाहेर जात असल्यामुळे कधी कधी ते किडनी हँडल करू शकत नाही, त्याच्या कॅपॅसिटीच्या बाहेर होतं आणि लोकांना अनेकदा किडनीचे प्रश्न होतात. ते लक्षात घेण्यासारखं आहे की नैसर्गिक प्रोटीन जाऊ दे. आपल्याला फार फास्ट कुठलीही गोष्ट करू नका. कुठलीही गोष्ट 1 वर्षाच्या मुलाला 5 वर्षाचं बनवता येईल का तुम्हाला? नाही बनवता येईल. मग हा अट्टहास का की माझी बॉडी 15 दिवसात, 1 महिन्यात, 2 महिन्यात अनैसर्गिक प्रमाणे वाढली पाहिजे, त्याच्यात दिसलं पाहिजे. 12 ऍप काय ते ऍप्स काय म्हणतात ते. बरोबर. एकच गोष्ट मी तुम्हाला आता सांगतो, मॉडेल्स अत्यंत स्लिम ट्रिम असतात ना. हो. पण तुम्ही ऐकलंय कधी त्या खूप वर्ष जगलेल्या? लक्षात ठेवा, शरीरामध्ये थोडं फॅट, निसर्गाने उगाच काही नाही बनवलं, सगळं आहे. थोडं फॅट असलं पाहिजे, व्यवस्थित प्रोटीन्स असले पाहिजेत, चांगले स्नायू असले पाहिजेत,
हे सगळं निसर्गाने एका विशिष्ट योजनापूर्वक बनवलेलं आहे. शरीराची कुठलीही निसर्गाची गोष्ट फुकट जात नाही. बरोबर. तेव्हा कृपया फार फास्ट करण्याचा काही प्रयत्न करू नका. तुम्ही एक्झॉस्ट व्हाल आणि पुढचे प्रश्न वाढतील. एक गोष्ट आणि लोकांना सांगितली पाहिजे की जिम मध्ये गेल्यानंतर अचानक जीव जात आहे. हो, आजकाल बऱ्याच ठिकाणी ते बघितलं जातं की त्याचं प्रमाण वाढलंय. करेक्ट. त्याचं कारण अचानक तुम्ही व्यायाम ज्या वेळेला करता त्यावेळेला शरीराची यंत्रणा त्याला तयार होत नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही व्यायाम करा, मग तो चालण्याचा असो, जिम मध्ये काही करण्याचा असो, नेहमी पहिल्यांदा थोडा वॉर्मअप करा. शरीराला व्यायामासाठी तयार करा. एक्झॅक्टली. आणि तयार केल्यानंतर परत शरीराला व्यायाम करत असताना परत त्याचं शरीर थंड व्हायला पाहिजे. आपल्याकडे वेळ कमी, रात्री 11-12 वाजता नानान करतात, ते चुकतंय आणि त्याच्यामुळे लोकांचे जीव जात आहेत. आता लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कोलेस्ट्रॉल खूप वाढतंय कारण आपण हे फास्ट फूड खातोय. त्याचबरोबर या अशा व्यायामाच्या पद्धती कृपया सगळ्या गोष्टी शांत होऊ द्या. आपण लाईट लागतो त्यामुळे आपल्याला चष्मे लागतात. जर ते हळूहळू नैसर्गिकरित्या लाईट वाढली तर आपले डोळे ऍडजस्ट होतात. बरोबर. ऍडजस्ट होऊ द्या, तुमचं शरीरही ऍडजस्ट होऊ द्या, तुमचं सगळं मग तुम्हाला काही त्रास येणार नाही. आता सांगितल्याप्रमाणे डायबिटीस व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे. पण जेव्हा तुम्हाला पायाला काही प्रॉब्लेम असेल, पाया जेव्हा जखम वगैरे झाले तर कृपया चालू नका. ओके. कारण ती जखम आणखी खराब होणार. थोडं लक्षात ठेवा. तो एक एक्सेप्शन सोडला तर व्यायाम इज अ मस्ट फॉर डायबिटीस. तर डॉक्टर, आज आपण बरीच चर्चा केली डायबिटीज या विषयाबद्दल आणि तुम्ही एवढी छान माहिती दिली आम्हाला आणि एवढं इझिली एक्सप्लेन केलेलं आहे की मला वाटतं सगळ्यांनाच या गोष्टींचा अगदी नक्की फायदा होईल. तर आम्हाला आमच्याशी बोलल्याबद्दल आणि एवढी चांगली इन्फॉर्मेशन आम्हाला दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही आम्हाला इथे बोललात तर माझे मनपूर्वक. कारण काय होतं की मी जेवढा बोलतो एका व्यक्तीशी तेवढा माझा जेवढा वेळ जातो त्यात तुमच्या माध्यमातून 100 व्यक्तींची बोलणार वेळ वाचवा. बरोबर बरोबर. थँक्यू. परत इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आज बघितलं की डॉक्टर सतीश नाईक जे डायबिटॉलॉजिस्ट आहेत त्यांनी आपल्याला केवढी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली डायबिटीज बद्दल, किंवा आपण ते प्रिव्हेंट करण्यासाठी काय करू शकतो, आपण कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आपण पुन्हा एकदा त्यांचे धन्यवाद मानू. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा शेअर करायला विसरू नका, कारण खूप खूप इम्पॉर्टंट आज आपण डिस्कशन केलेलं आहे डॉक्टरांबरोबर. तर त्याच्यामुळे हा शेअर करा आपल्या मित्रांना, वृद्ध व्यक्तींना ज्या तुमच्या घरात आहेत, किंवा इव्हन लहान मुलांना देखील, कारण त्यांनाही हा अवेअरनेस आला पाहिजे. जर तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज अजून हवे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अमित सावंत ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.